पुनः सत्वं प्रकृतिजैर्मुक्तं यद्यभिस्स्यात् त्रिभिर्गुणैः म्हणून प्रकृतीच्या आलोकी न बंदिजे ये सत्वादिके कैसे स्वर्गिना मृत्युलोकी वस्तू कायचा लावेल कांबळा माती विन मोदळा काजळे विन कल्लोळा होणे आहे तैसे न होनी गुणाचे सृष्टीची रचना रचे ऐसे नाहीची घासाचे या लागी हे सकळ ती गुणाचेची केवळ घडले आहे निखळ ऐसे जाण गुणी देवा त्रयी लाविली गुणी लोकी त्रिपुटी पाळिली चातुर्वर्ण्या घातली सिनानी उळगे ब्राह्मण क्षत्रिय विषाम शूद्राणांच परंतप कर्माणि प्रविभक्तानि स्वभाव प्रभवैर्गुणैः तेची चारी वर्ण पुसशी जरी कोण कोण तरी दया मुख्य ब्राह्मण धुरेचे का हे क्षत्रिय वैश्य दोन्ही तेही ब्राह्मणाच्याची मानिजे मानी जे ते वैदिक विधानी योग्य म्हणून चौथा शूद्रुजो धनंजया वेदी लागू पीर नाही तया तरी वृत्ती वर्णत्रया आधीनतयाची वर्णा ब्राह्मणाधिका अहो शूद्रैकी देखा चौथा झाला जैसा फुलाचे नि सांगाते तांतू त्रुंबीजे श्रीमंते तैसे द्विज संगे शूद्राते स्वीकारी श्रुती ऐसे शिगा पारता हे चातुर्य वर्ण व्यवस्था करू आता कर्मपता याची आरूप जी गुणिते वर्ण चारी जन्म मृत्यूच्या कातरी चुकोनिया ईश्वरी पैठे होती जी आत्म प्रकृतीचे इही गुणी सत्वादिकी तिही कर्मे चौघा चौठाई वाटिली वर्णा जैसे बापे जोडिले लेका वाटिले सूर्य मार्ग पंथिका नाना व्यापार सेवका स्वामीने जैसे तैसी प्रकृतीच्या गुणी जया कर्माची वेलावणी केले आहे वर्णी चौही ते सत्व आपल्या अंगी सिमीन नमीन भागी दोघे केले नियोगी ब्राह्मण क्षत्रिय आणि रजपरी सात्विक तेत ठेविले वैश्य लोक रजतितम बेशक तेत शूद्रते गा ऐसा एकाची प्राणी वृंदा भेद चतुर्वर्णदा गुणची प्रभुदा केला जा मग आपुले ठेविले जैसे आयतीचे दीपे दिसे गुण भिन्न कर्म तैसे शास्त्र दावी तेचे आता कोण कोण वर्ण विहिताचे लक्षण हे सांगू ऐक श्रवण सौभाग्य निधी शमोदमस्तपस्सौचम शांतिरार्जवमेव च ज्ञानम विज्ञानम आस्तिक्यम वैश्यकर्म स्वभावजं ब्रह्मकर्म स्वभावजं तरी सर्वेंद्रियाची आवृत्ती घेऊन आपुल्या हाती बुद्धी आत्मया मिळे एकांती प्रिया जैसी ऐसा बुद्धीचा उपरमो तया नाम मनिपेशमो तो गुणगा उपकर्मो जया कर्माचा आणि बाहेंद्रियाची धिंडे पिटोनी विधीचे निदंडे निधीजे धर्माकडे काहीची जावो तो पैगा क्षमा विरजा दमगुण जेत दुजा आणि स्वधर्माची आवोजा जिने जे का तेवीची सटवीची आराती नवी संधीजे जेवी वाती तैसा ईश्वर निर्णय चित्ती वाहने सदा तया नाम तप ते तिजया गुणाचे रूप आणि शौचे निष्पाप द्विदजेत मन भाव शुद्धी भरले अंग क्रिय अलंकारिले ऐसी सभा ये जी आले साजिरे जे का तया नाम शौच पार्था तो कर्मी गुण जये चौथा आणि पृथ्वीच्या परिसर्वता सर्वजे सहाने तेगा क्षमा पांडवा गुण जेत पाचवा स्वरा माझी स्वावा पंचमो जैसा आणि वाकडेने ओघेशी का पृष्टी वळला उसी गोडी जैसी तैसा विषमाही जीवा लागी उजुकारू बरवा
त्यार्जवना सावा जेतीचा गुण आणि पाणी प्रयत्ने माळी अखंड जचे झाडा मुळी परित्यागवेची फळी जाणे जेवे तैसे शास्त्राचारे तेने ईश्वरचू एक पावणे हे पुढे जे का जाणणे ते एक ज्ञान तेव्हा कर्मी जे सातवा गुण होय आणि विज्ञान हे पाय एव रूप तरी सत्वशुद्धीच्या वेळे शास्त्रे का ध्यान बळे ईश्वर तत्वीचे मिळे निष्टंक बुद्धी हे विज्ञान बरवे गुणरत्न जेता आठवे आणि अस्तित्व जाणावे नववा गुण पै राजमुद्रा केल्या प्रजा भजे भलतया देवी शास्त्रे स्वीकारल्या मार्ग मात्रा ते आदरे जे का मानणे ते आस्तिक मी म्हणे तो नववा गुण जेने कर्म ते साच गुण जेत निर्दोक ते कर्म जाण स्वाभाविक ब्राह्मणाचे तो नवगुण रत्नाकारो या नवरत्नांचा हरो न फेडितले दिन करू प्रकाशू जैसा नाना चापा चौपाळी चौफुळी तुझिला चंद्र चंद्रिका धवळला का चंदनु निजे चर्चिला सौरभ्य जेवी देवी नवगुण टिकल लेने ब्राह्मणाचे अभिंग काहीच न संधी अंग ब्राह्मणाचे आता उचित जे क्षत्रिया तेही कर्म धनंजया सांगवायिक प्रज्ञेची बरोबरी शौर्यं तेजो दुर्तिराक्षम युद्धच्या ते पलायन दानम ईश्वर भावश्च क्षात्रम कर्म स्वभावज तरी भानु हा तेज नापेक्षे जेवी विरजे का शिवन पाहिजे जावळिया ऐसा स्वयंभुजो जीवे लाठू साविवेन उद्भटू ते शौर्य गाजेत श्रेष्ठ पहिला गुण आणि सूर्याचे नि प्रतापे कोणी नक्षत्र हरपे नातू तरी न लोपे सचंद्रिती तैसेनी आपुले प्रौढी गुणे जगाया विस्मयो देणे आपण तरी न क्षोभने काही सेनी ते प्रागल्भ्य रूप तेजा जे कर्मी गुण तुझा आणि धीरतो तेजा जेतीचा गुण वर पडल्या आकाश बुद्धीचे डोळे मानस झाकी नाते परियस धैर्य जेत आणि पाणी होका बलते तुके परिते तेज जिनोनी पद्म पाके काकाश उंची जिके आवडे तया ते बी विविध अवस्था पातळी जिनोनी पारता प्रज्ञा पळतयारता वेज देन जे ते दक्षतोगा चोक जेत चौथा गुण देक आणि झुंजालौकिक तो पाचवा गुण आदित्याची झाडी सदा सन्मुख सूर्याकडे देवी समोर शत्रू पुढे होणे जे का माहे विन प्रयत्नेशी सुख विजय सेजे जैसी रिपू पाटीने दिदे तैसी समरांगणी हा क्षत्रियाची आचारी पाचवा गुणेंद्र अवधारी चौपुरुषार्थी श्री भक्ती जैसे आणि झालेली फुले फळे शाक्या जैसी मोकळे काउदार फळी मळे पद्मा करो नाना आवडीचे नि मापे चांदीने भलते नि घेपे पुढीलाचे नि संकल्पे तैसे जे देणे देव मका बघा दान जेत सहावे गुणरत्न आणि आज्ञे एकायतन होणे जे का पोषुणे अवयवा फुले तर विधती मानविले तेवी पालने लोभविले जगजे भोगणे तया नाम ईश्वर भाऊ जो सर्व सामर्थ्याचा ठाऊ तो गुन्हा माझी राहू सातवा जेथ तैसे सप्तगुणी विचित्र कर्मजे जगी पवित्र नाना क्षत्रिय नवे नरू तो सत्व सोनयाचा मेरू ना तरी सप्तगुणार नवी परिवारली बरवी हे क्रिया नवे पृथ्वी भोगी तसे तो का गुणाचे साताही ओगी हे क्रिया ते गंगा जगी परी हे बहुआसो देख स्वराद्री गुणात्मक कर्मगा नैसर्गिक आता वैशिष्ट्ये जाती उचित जे महामती ते एकता निवृत्ती क्रिया सांगो